नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण एकदम विशिष्ट प्रकारे करणार आहोत. म्हणजे माझा व्हॉइस येत राहील आणि क्लिप चालू राहतील. तर आता मी पोहोचलो आहे आमच्या दिवा स्थानकावर, दिवा स्टेशनला, आणि मग तिथून गाडी पकडून आपल्याला जायचं आहे कुर्ल्याला. तर कुर्ल्याला जायचं आहे यासाठी कारण की आपलं शूट आहे मानकुर्ला. तर कुर्ल्यावरून आपल्याला चेंज करायची आहे ट्रेन हार्बर लाईन. तर कुर्ल्याला पोचताच मला समोर कुत्रे बुंकताना दिसले, आणि कुत्रा ह्या प्लॅटफॉर्मवरून त्या प्लॅटफॉर्मवर बुंकत होता दुसऱ्या कुत्र्यावर, बघा. आणि मग तिकडून कुर्ल्यावरून मानकुरला पोचलो, आणि मानकुरवरून बस पकडून ट्रॉम्बेला गेलो. तर ट्रॉम्बेला जाण्यासाठी 6 रुपये तिकीट आहे मानकुर स्टेशनपासून, आणि आपला स्टुडिओ आहे ट्रॉम्बेला. तर मी ट्रॉम्बेला ह्यासाठी चाललो आहे, स्टुडिओमध्ये ह्यासाठी चाललो आहे कारण की माझी या लाईफची पहिली ॲडव्हर्टाईज मराठी ॲडव्हर्टाईज आहे. तर आम्ही तिथे त्यासाठी जातो आहे, आणि कसली ॲड आहे ते मी तुम्हाला शेवटला सांगेन. आणि हा आहे स्टुडिओ, आणि स्टुडिओच्या आत मी एंट्री केली, आणि आतमध्ये पहिल्यांदाच इतका मोठा सेटअप बघितला. आतमध्ये खूप म्हणजे असं सेट आहेत, घरं आहेत मोठी मोठी, शाळा आहे मराठी शाळा, अशा लांबलचक असायच्या तशा शाळा आहेत. परत गावच्यासारखं दिसणारं आहे. परत ही बघा मांजर. तर तिकडे सगळा सेटअप आहे. आणि हे मी हे ड्रेस कॉस्ट्युमवाल्यांनी फायनल केलं की फॉर्मल घाल. आणि नंतर नाश्ता लागला होता, तर नाश्ता केला. नाश्त्याला होता पावभाजी आणि थोडंसं फरसाण घेतलं, कारण सकाळी खायचं असतं थोडंसं म्हणून घेतलं. आणि मग नंतर शूटिंगचा सेटअप चालू झाला, आणि बसलो होतो तोपर्यंत. आणि माझे सीन तोपर्यंत चालू होते, पण मध्ये होते, त्यानंतर बाकीचा सीन चालू होतो. तर हा वेगळा सेटअप आहे जरा, मग अशी वेगळा होता, हा वेगळा आहे. तर हा असा सेटअप आहे. Roll video, roll sound, roll camera. Rolling. Track and action. आणि नंतर हे शूटिंग चालू असताना माझं लक्ष गेलं स्पॉट दादांकडे. तर हे स्पॉट दादा बघा, माझ्या बाजूला जे उभे आहेत प्लेट घेऊन, ते एकटेच पूर्ण युनिटला सांभाळत होते. आणि या लोकांनी इतके जण आवाज देतात ना, म्हणजे ते हैराण होतात की ना काय माहिती, पण बाबा ते त्यांचं काम आहे. पण एवढ्या सगळ्या लोकांना ते हँडल करतात, खूप भारी वाटलं. आणि हे सगळं पहिल्यांदाच बघतो आहे मी. आणि ही आपल्याकडे ऑपॉर्च्युनिटी आली तर मी बोललो का गमवायची, म्हणून गेलो. मस्तपैकी एन्जॉय केलं पूर्ण दिवस शूट. आणि हे सगळे सोबतचे आहेत, आणि चालू होतं तोपर्यंत. आणि मग दुसऱ्या अँगल लावायला चालू झाला, आणि मग चालू झाली दुसरी ॲड. पहिली ॲड संपली, ही दुसरी ॲड चालू आहे. आणि त्याचा सेटअप लावत आहेत हे आर्ट डिपार्टमेंट. आर्ट डिपार्टमेंट पूर्ण म्हणजे बॅकग्राऊंडचं, बॅकग्राऊंडला काय दिसेल, परत फ्रंटला काय दिसेल, मेन ऑब्जेक्टच्या मागे सगळं बघतात. आणि हे आर्ट डिपार्टमेंटवाले बघा, आता पोस्टर्स लावत आहेत वॉन्टेडवाले, म्हणजे हरवले आहेत वगैरे असा पोस्टर लावत आहेत, कारण ते पूर्ण बाहेरची जागा वाटण्यासाठी. आणि हे पूर्ण आर्ट डिपार्टमेंटच्या हातात असतं, आणि ते पूर्ण कॅमेऱ्याचे अँगल वगैरे बघत आहेत. आणि आमचा मेन ऑब्जेक्टच्या मागे सीन होता, म्हणजे एक मॅडम होत्या आणि मी त्यांच्यासोबत, मला त्यांच्यासोबत बोलायचं होतं असा सीन होता. तर आम्ही तो सीन करतो आहे मागे, मेन ऑब्जेक्टच्या मागचा सीन आहे आमचा. आणि हा आहे तिसऱ्या ॲडचा सेटअप. तिसरा ॲडचा सेटअप होताना दुपार झाली. तुम्हाला माहिती आहे का व्हिडिओमध्ये एकदम बारीक बारीक आवाज कसा टिपला जातो? तर त्यासाठी ह्या मशीन्स असतात, त्या मशीन तुम्हाला मी दाखवतो. आणि दुपार झाली, आता जेवायचा टाईम झाला आहे. आणि आम्ही सगळे जेवायला पोचलो. तिकडे खूप चांगलं जेवण होतं, व्हेज नॉनव्हेज सगळ्या पद्धतीचं होतं. जेवण झालं आणि बॅक टू वर्क. आणि ही मशीन आहे ती बघा ऑडिओची. आणि तिसरं ऑडिओची शूटिंग चालू झाली.
तर मित्रांनो, पूर्ण ॲड झाली शूट तिसरी, आणि नंतर आमचं 7 वाजता पॅकअप झालं, आणि पॅकअप झाल्यावर मी चाललो आहे घरी. तर ॲड होती मराठी इलेक्शन्सची, म्हणजे आता इलेक्शन जवळ येतात आणि भाजप सरकारची ॲड होती, तर ती केली. आणि मग मी ट्रेन पकडून घरी पोहोचलो. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग हे नक्की सांगा, आणि व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.